नमस्कार. शिल्पाद रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही खीर अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते आणि बनवायला देखील खूप सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण तांदूळ भाजून घेऊयात. हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खीर बनवण्यासाठी आपण आपल्या आवडीप्रमाणे बासमती, आंबेमोहर, कोलम किंवा आपल्या घरामध्ये जो तांदूळ असेल तो तांदूळ वापरू शकतो. इथे आपण कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता तांदळाला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे तांदूळ थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तांदूळ थंड झालेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर या अशा पद्धतीने आपण तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. थोडेसे रवाळ असले तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. या दुधामध्ये 2 टेबलस्पून बारीक केलेले तांदूळ मिक्स करून घेऊयात. गॅसवर आपण 1 लिटर दूध गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. हे फुल क्रीम दूध आहे. आपण दुधाला एक उकळी काढून घेऊयात. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण बनवून ठेवलेले तांदूळ पिठीचे मिश्रण या दुधामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ही तांदूळ पिठी आपल्याला दुधामध्ये लो फ्लेमवरती एक 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. खीर आपल्याला एकसारखी व्यवस्थित मिक्स करत राहायची आहे, म्हणजे तांदूळ पिठीच्या गुठळ्या होत नाहीत. 5 मिनिट झालेले आहेत. तांदूळ पिठी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप साखर टाकून घेऊयात. साखर आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे काजू बदामाचे काप आणि चारोळे टाकून घेऊयात. थोडेसे केसर टाकूयात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर खिरीमध्ये सर्वात शेवटी अर्धा चमचा वेलची जायफळची पावडर टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तांदळाची खीर नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.